साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। महंगाई डायन खाए जात है याच प्रसिद्ध गाण्यानं आणि केंद्र सरकारच्या विरोधातील आक्रमक घोषणांनी कुडाचा जिजामाता चौक चांगलाच दणाणून गेला। वाढत्या महागाईच्या आणि सरकारच्या पोकळ आश्वासनांच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं कुडामध्ये एक अनोखा आणि धडक मोर्चा काढण्यात आला। शिवसेना जिल्हा प्रमुख माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेला हा मोर्चा जिजामाता चौक ते कुडाळ बस स्थानक दरम्यान मार्गस्थ झाला। कम हुए कि नहीं हुए, आपका फायदा हुआ कि नहीं हुआ। अच्छी सैया तो नहीं कमात है, नहीं कमा रहे और महंगाई डायन खाए जाते, ये असलियत है। काँग्रेस होतं तर 30,000 सोना चांगलं होतं, मोदीला निवडून देऊन काय उपयोग झाला? आजचे दिन कुठं आहे? आजचे दिन सगळं महागाई करायला लागलाय। बरोबर, कुठले आजचे दिन आणलाय मोदीने? हे आपलं मोदीने महाग करून ठेवलंय। वगैरे आवाहन केलं जाते की बचत करा, पण मी या सरकारचा जाहीर निषेध करते। पेट्रोल डिझेलचे दर हे कमी झालेच पाहिजे। जय पक्षाच्या वतीने आयोजित केलेल्या या पेट्रोल डिझेल दरवाढीच्या विरोधातल्या आंदोलनात सहभागी झालेले माजी आमदार परशुरामजी उपरकर, आमचे सर्व पंचायत समिती सदस्य, नगरसेवक आणि शिवसेना पदाधिकारी, खरं तर शिवसेनेच्या वतीने या सरकारचा आम्ही निषेध व्यक्त करतोय। आज पेट्रोल डिझेल दरवाढ झालेली या 8 दिवसामध्ये 4दा झालेली आहे, परंतु खरी पेट्रोल डिझेल दरवाढ ही डॉलरचा दर पडल्यामुळे या ठिकाणी झालेली आहे। 10 वर्षापूर्वी पेट्रोल बॅरलला जवळजवळ $110 बॅरल होतं आणि आज ते $115 हे बॅरल आहे, परंतु रुपयाची एवढी घसरण झालेली आहे की 50 रुपयावरून रुपया 100 रुपयावर झालेला आहे आणि त्यामुळे ही दरवाढ आंतरराष्ट्रीय बाजारपेठेच्या या डॉलरच्या वाढीमुळे ही झालेली आहे। आज पेट्रोल डिझेल दरवाढीमुळे नुसतंच वाहनकांचंच कंबरडं मोडलं नाही, तर दूध महाग झालेलं आहे, भाजी महाग झालेली आहे, आज बांधकामाला लागणारं सगळं साहित्य महाग झालेलं आहे आणि एवढंही करून आज पेट्रोल डिझेल हे जिल्ह्यातील पंपावर मिळत नाही वस्तुस्थिती आहे। माननीय मुख्यमंत्री काय सांगतायत की पेट्रोलचा साठा, डिझेलचा साठा अनधिकृतपणे लोक करतायत, परंतु गेल्या वर्षीपेक्षा 80% डिझेल पेट्रोल हे पेट्रोल पंपांना सरकार सध्या देत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये शेतीचा हंगाम सुरू होणार आहे आणि या शेतीच्या हंगामाला सुद्धा आज लोकांना खत मिळणार नाही आहे। आज खरेदी विक्री संघामध्ये जर युरिया आणि खत पाहिजे असेल तर तुम्हाला दुसरं खत एक घ्यावं लागतं आणि यामुळे शेतकऱ्यांना येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना खत सुद्धा मिळणं मुश्किल होणार आहे, खताचे दर सुद्धा वाढणार आहे। आज गॅसचा दर वाढलेला आहे, आपण बघताय की गॅस वाढूनही सुद्धा गॅस 45 दिवसापर्यंत मिळत नाही आहे। त्याचबरोबर सीएनजी वापरा म्हणून काही लोकांनी सांगितलं, परंतु सीएनजीची सुद्धा 15 दिवसामध्ये 3दा दरवाढ झालेली आहे आणि या सगळ्याचा हॉटेल व्यावसायिक असून देत लोकांना, खरं तर आज आपण बघितलं असेल की बुधवारच्या बाजारपेठेमध्ये सुद्धा लोकांची किती गर्दी कमी आहे। आज प्रत्येकाला विचारलं तर महागाईमध्ये लोकांचं कंबरडं मोडलेलं आहे आणि हेच मोदी 15 वर्षापूर्वी काय सांगत होते, 10 वर्षापूर्वी, की महागाई कमी करण्यासाठी, अच्छे दिन आणण्यासाठी आम्हाला सगळ्यांना स्वप्न दाखवले आणि आज आता ही स्वप्न आमच्या मुलीला मिटवून आम्हाला रस्त्यावर आणून हे मात्र परदेशात फिरत आहे। आज सरकार सुद्धा कुठलंही धोरण भाजप सरकार आखत नाही आहे आणि कोरोनाच्या काळामध्ये मात्र हेच मुख्यमंत्री आमच्या मुख्यमंत्र्यांना सांगत होते की तुम्ही पेट्रोल डिझेलचे दर वाढ कमी करा। आज सरकारने नीटची परीक्षा आहे, ज्या विद्यार्थ्यांची सुद्धा खेळण्याचं काम, विद्यार्थ्यांच्या भावनाची सुद्धा खेळण्याचं काम केलेलं आहे आणि आज सगळ्या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे आणि आपण बघितलं असाल की पेट्रोल डिझेल दरवाढ ही आता 15-20 रुपये झाल्याशिवाय थांबणार नाही, परंतु जनतेचा सुद्धा उद्रेक असला पाहिजे। तर ही दरवाढ थांबवण्यासाठी सरकारला पण भाग पाडली पाहिजे। आमची आंदोलनाची सुरुवात आहे, आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करत राहू, परंतु जनतेने सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि या सरकारला धोरण टाकले पाहिजे। परंतु काही जे अंधभक्त आहेत ते मला अजूनही सांगतात की पेट्रोल दरवाढ झाली सुद्धा आम्ही देशभक्तीसाठी या ठिकाणी करू। खरं तर देशभक्तीसाठी तुम्ही अजून काय काय आमची पिळवणूक कराल हा खरा प्रश्न आहे आणि त्यामुळे सर्व शिवसैनिकांचे आभार व्यक्त करतो आणि हे आंदोलन आपल्याला अशाच पद्धतीने यापुढच्या काळामध्ये सुद्धा चालवावं लागेल। आपण जमलात त्यामध्ये आपला आभार व्यक्त करतो।